गुलबुआ। ही गोष्ट माझी आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, माझीच. त्यामुळे ती तुम्हाला संपूर्ण ऐकणं भाग आहे. ही ऐकली तरच तुम्हाला कळेल की ते जेव्हा त्यांचा प्रत्येक क्षण आनंदात घालवत होते, प्रत्येक श्वास हा मोकळा जगत होते, तेव्हा मी माझ्या मोकळ्या श्वासासाठी किती तडफडत होत होते. मला माहित नाही ही गोष्ट ऐकल्यावर तुम्ही माझ्याबद्दल नेमका काय विचार कराल. मला तुमच्यात एक मित्र म्हणून सामावून घ्याल की माझ्याकडे सर्वांप्रमाणेच तुच्छतेने पाहाल. पण खरं सांगायचं तर लोकांना माझ्याबद्दल काय वाटेल याच्या मी पार पलीकडे जाऊन पोहोचलो आहे. मी तो विचार करायचा बंदच केला आहे. पण तरीही मला हे लिहावंसं वाटतं, तुम्हाला सांगावंसं वाटतं, कारण हे सगळं मनात साठवून माझं डोकं आता फुटायची वेळ आली आहे. मनातली, डोक्यातली सगळी भावना एकदा या कागदावर उतरवून मला या सर्वातून सुटका करून घ्यायची आहे. मला माझ्या डोक्यात त्या सर्वांची एका शब्दाचीही ओळख नको आहे. का? कारण एकच आहे. ज्या प्रकारे माझ्या या आजच्या अवस्थेला ते सगळे जबाबदार आहेत, त्याच प्रकारे त्या सर्वांच्या अवस्थेला मी स्वतःलाच जबाबदार मानतो. स्वतःशीच असलेल्या या युद्धात माझं प्रेम, मन, भावना या सगळ्या गोष्टी अशा वाहून गेल्या आहेत जसं की शरीरातील रक्त जणू निघावं. मला हा रक्तरंजित थरार आता कुठेतरी थांबावा असं वाटतं. आणि यासाठीच तुम्हाला माझी ही गोष्ट संपूर्ण ऐकणं भाग आहे. मला कळत नाही या गोष्टीला नेमकी कुठून सुरुवात करू. या गोष्टीचा सर्वात किळसवाणा, क्रूर, निर्दयी असा अंत तुम्हाला आधी सांगू की या गोष्टीतील मधुरता तुम्हाला देऊ. असं म्हणतात, सुरुवात कशीही असली तरी त्या गोष्टीचा अंत हा नेहमीच चांगलाच असावा. पण मला असं वाटतं हे सांगणाऱ्याला अंत या शब्दाचा कधी अर्थ सुलगडला नसावा. तिची ती नजर, सतत माझ्याकडे, माझ्यात गुंतलेली तिची ती नजर मला आजही तशीच आठवते. ती मला सतत तिच्याकडे ओढत असायची. फुलपाखराला झाडावरची नुकतीच फुललेली कळी जशी त्याच्याकडे ओढून घेते, तशीच तिची नजर होती. त्या नजरेत मी तासनतास स्वतःला तिच्यात हरवून टाकायचो. त्यात ना कसलं आकर्षण होतं, ना कसली सुप्त इच्छा. त्यात होती ती केवळ एक ओढ. नदीला जशी समुद्राची लागते अगदी तशीच. फरक इतकाच होता की यावेळी ही ओढ फक्त नदीलाच नाही तर समुद्रालाही लागली होती. ती नदी होती आणि मी समुद्र. पण जेव्हा या अख्ख्या समुद्रालाच जेव्हा त्या नदीची ओढ लागली, तेव्हा आमच्या आयुष्यात खऱ्या प्रलयाला सुरुवात झाली. तुम्हाला वाटत असेल की मी खूप भावूक होऊन या प्रेमाच्या ओघात दुसरीकडेच वाहून जात आहे, तर तसं अजिबात नाही. तो काळच तसा होता. आम्ही एकमेकांत मनाने अगदी गुंतून गेलो होतो. आम्ही तासनतास एकमेकांकडे नुसते पाहत बसायचो. अचानकच माझ्यात बदल होऊ लागले. मला सिनेमातील मधुर शांत गाणी ही आवडू लागली होती. मन हवेत उडणाऱ्या त्या कापसाच्या म्हातारीप्रमाणे हवेत तरंगू लागलं होतं. उठता बसता सतत तिचाच विचार असायचा. तिथे तिचीही अवस्था काही वेगळी नव्हती. मैत्रिणींशी बोलताना हळूच चोरून माझ्याकडे पाहणारी तिची ती नजर, माझ्याशी बोलण्यासाठीची असलेली तिची ती धडपड, माझ्या बाजूने जाताना मुद्दामून केलेल्या तिच्या त्या ओढणीचा स्पर्श मी आजही विसरू शकलो नाही. आम्ही जिथे जाऊ तिथे आमची नजर सतत एकमेकांना शोधत बसत असे. जर आम्ही एकमेकांना दिसलो नाही तर मन व्याकुळ होत असे. हृदयाचे ठोके चुकत असे. आमच्यात काय नातं होतं हे अख्ख्या जगाला माहीत होतं. माझे मित्र मला तिच्या नावाने चिडवत, त्याच वेळी तिच्या मैत्रिणी माझ्या नावाने तिला चिडवत. पण हे नातं आमच्यापैकी कोणीच कधी व्यक्त केलं नव्हतं. सगळे म्हणायचे यांना साक्षात देवही कधी वेगळं करू शकणार नाही. इथे आम्ही दोघेही मात्र वाट पाहत होतो त्या क्षणाची, जेव्हा आमच्यातील कोणी दुसऱ्याला त्याच्या मनातील गोष्ट सांगेल. शेवटी ती संधी मला लगेच मिळाली. काही दिवसांतच 14 फेब्रुवारी येणार होती. माझे जिवलग मित्र मला यात हवी ती मदत करायला तयार होते. प्रत्येक वेळी प्रोत्साहन देत होते. व्हॅलेंटाईन डेचा आमचा मोठा प्लॅन ठरला होता. सगळं काही आनंदात घडत होतं. तिला नेमकं काय गिफ्ट दिलेलं आवडेल याचा सगळा विचार करूनच तसे पैसे साठवून मी ते आधीच विकत घेतलं होतं. किंबहुना ते मी माझ्या सोबतच घेऊन फिरत होतो.
असा साधल्या दिवशी मी सहज कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जायला निघालो. तिथे जात असताना 2 मुली माझ्या बाजूने गेल्या. त्यांनी हलकंच माझ्याकडे पाहिलं होतं आणि त्या काहीतरी पुटपुटत गेल्या. त्यांची नजर मला जरा विचित्र वाटली, जसं की त्यांना मला काहीतरी सांगायचं असावं पण सांगता येत नसावं. म्हणून मी कान देऊन त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करू लागलो. त्यांनी याच्यासोबत हे असं नको करायला हवं. हो ना, तिचं म्हणे कोण्या दुसऱ्यावरच प्रेम आहे, मग याला का झुलवते? मला नाही माहीत कसं, पण त्या मुली दूर जाईपर्यंत मला त्यांचं बोलणं अगदी स्पष्ट ऐकू येत होतं. पण त्या कोणाबद्दल बोलत होत्या? माझ्याबद्दल? नाही, हे कसं शक्य आहे? तिची नजर मला अशी धोका देऊ शकत नाही. आणि माझे जिवलग मित्र ते इतक्या उत्साहाने मला यात भरीस पाडत होते. ते का वागतील असं माझ्याशी? पण मला मनात असा खोटा संशय बाळगून मुळीच राहायचं नव्हतं. मी माझ्या मित्रांना विश्वासात घेतलं. त्यांना विचारलं, काय रे, तुम्हाला काय वाटतंय? ती देईल ना मला होकार? अरे, तुमची अशी ही किती वर्ष नजरानजर चालू आहे? अख्ख्या कॉलेजला तुमचं प्रकरण ठाऊक आहे आणि अजूनही तुला शंका वाटते? मी हे बोलत असताना सगळ्यांच्या डोळ्यांत पाहत होतो. माझ्या प्रश्नांची उत्तरे त्यांच्या डोळ्यांत शोधत होतो, पण मला काहीच सापडत नव्हतं. उलट त्यांच्यातील उत्साह माझाही जोश वाढवत होता. अखेर तो दिवस उजाडला. माझे डोळे मी कॉलेजमध्ये पाय ठेवल्यापासूनच तिला सगळीकडे शोधत होते. माझा जीव व्याकुळ झाला होता. असं तर ती कधीच करत नव्हती. अखेर कॉलेज सुटल्यावर मला ती कॅन्टीनमध्ये दिसली, पण आज ती जरा विचित्रच वागत होती. मला काय करावं काहीच कळत नव्हतं. मी समोर उभा असूनही तिने माझ्याकडे एकदाही वळून पाहिलं नव्हतं. इथे माझे मित्र मला फोर्स करत होते. माझ्या लक्षातही आलं नव्हतं की हळूहळू अख्खं कॉलेज कॅन्टीन भोवती गोळा होऊ लागलं होतं. मी त्या वेगळ्याच धुंदीत हरवलो होतो. माझ्या छातीत होणारी धडधड माझी मलाच अगदी स्पष्ट ऐकू येत होती. माझे हातपाय गार पडले होते. तरीही त्याच गारटलेल्या हातांनी मी बॅगेतून तिच्यासाठी आणलेलं बदामाच्या आकाराचं घड्याळ बाहेर काढलं. मी ते तिला देण्यासाठी हात पुढे केला. तिने आज संपूर्ण दिवसात पहिल्यांदा माझ्याकडे पाहिलं होतं. तसा माझ्या जीवात जीव आला. थंड पडलेल्या शरीरातून मी एक सुस्कारा सोडला. ती माझ्याकडे बघत हसली आणि म्हणाली, प्रपोज असं करतात का कुणी? मग मी सुद्धा लाजतच हसलो आणि माझ्या गुडघ्यावर बसलो. यावेळी मी पूर्ण विश्वासाने तिच्याशी बोललो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझे विचार मला नीट जगूही देत नाहीत. माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील ना तू? ती यावर हलकीच हसली. तिने माझ्या हातातील घड्याळ तिच्या हातात घेतलं आणि म्हणाली, हे अशा रस्त्यावरच्या घड्याळाने मला प्रपोज करणार? तिने माझ्या समोरच ते हवेत उडवून लावलं. मी आधीच एंगेज आहे. असं म्हणताच एक मुलगा तिच्या मागून गर्दीतून बाहेर आला. तो या कॉलेजचा वाटत नव्हता. त्याने माझ्या डोक्यावर एक जोराची चापटी मारली आणि म्हणाला, लांब राहायचं. संपूर्ण कॅन्टीनच्या आवारात एकच हशा फुटला होता. ती त्या घड्याळावर तिचा पाय देऊन निघून गेली होती. मला फार उशिरा हे जाणवलं की ही गर्दी आपोआप झाली नव्हती, ती बोलावण्यात आली होती. हा सगळा प्लॅन आधीच ठरलेला होता. नाही इथे कोणी माझे मित्र होते, ना कोणत्या मैत्रिणी. काल मला दिसलेल्या त्या मुली मात्र आजही माझ्याकडे निराशेनेच पाहत होत्या. काल त्यांच्या तोंडून मी जे काही ऐकलं होतं ते खरं होतं. विशेष म्हणजे यात माझे जवळचे जिवलग मित्रही सामील होते. बघणाऱ्याला तर हे एक वन साइड लव्ह वाटत होतं, पण हा एक प्रकारचा सॉफ्टवेअर रॅगिंगचा भाग होता, ज्याचा मी शिकार ठरलो होतो. न जाणे कित्येक वर्ष हे विष मला थेंबाथेंबाच्या रूपात दिलं जात होतं. अशा रॅगिंगची ना कुठे नोंद केली जाते, ना कोणाला साध्या एका शब्दाने फटकारलं जातं. ती मोकळी होती तिचं आयुष्य जगायला. तिला फक्त सगळ्यांसमोर माझी मजा बघायची होती. एक एक करून सगळेजण तिथून निघून गेले. मी एकटाच तिथे बसून होतो. घोळक्यातून कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज माझ्या कानी पडला. तिथे माझे मित्र उभे होते. माझ्याकडे बघत मिश्किलपणे हसत होते. मी उठून त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याशी भांडून त्यांना जाब विचारू लागलो. ते मात्र त्यांना यातील काहीच माहीत नसल्याचं सांगून हात झटकू लागले. या प्रकरणातून अंग काढू लागले. त्यातील एक माझा सर्वात विश्वासातला जवळचा मित्र माझ्याकडे आला. मला तो समजावू लागला, आता तू रागात आहेस,
आपण जरा मोकळ्या हवेत जाऊ, तिथे गप्पा मारू, असं म्हणत त्याने बाईक काढली आणि मला पाठी बसवून तो मला शहराबाहेर घेऊन गेला. त्याने गाडी एका डोंगराळ भागात आणून ठेवली. मला शहराबाहेरचं काहीच ठाऊक नव्हतं. त्यावेळी माझ्याकडे संपर्कासाठी कोणता मोबाईलही नव्हता. माझ्याकडे होतं ते काच तुटलेलं बदामाच्या आकारातील घड्याळ. त्यात रात्रीचे 8 वाजले होते. माझ्या मित्राने मला गाडीवरून खाली उतरवले आणि काही अर्जंट काम आहे असं सांगून तो मला तिथे एकट्यालाच सोडून निघाला. मी म्हणालो त्याला की मीही सोबत येतो, पण तो मला विश्वास देत म्हणाला, तू इथेच थांब, मी अर्ध्या तासात येतो. डोंगराच्या कठड्यावर मी एकटाच बसून घड्याळाकडे एकटक पाहत होतो. रात्रीचे 10 वाजले होते. माझा मित्र मला मुद्दामून तिथे सोडून गेला होता. मला जे समजायचं होतं ते मी समजून गेलो होतो. आजपर्यंत माझ्या समोर मुखवटा चढवून उभी असलेली माणसं आज एक एक करून त्यांचा मुखवटा बाजूला करत होती. मी त्या कठड्यावर उभा राहिलो. माझे डोळे भरून आले होते. मी माझ्या भावनांचा, अश्रूंचा मार्ग मोकळा केला. ज्याचा मी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. मी ठरवलं, या निष्ठुर निर्दयी अशा जगापासून कायमचं दूर जायचं. मी त्या कठड्यावर उभा होतो. तिथून स्वतःला खाली झोकून द्यायची माझ्या मनाची पूर्ण तयारी झाली होती. पण तेव्हाच मला तिथे अंधारात काहीतरी हलताना दिसलं. तिथे नक्कीच काहीतरी होतं. मी डोळे बारीक करून त्याला पाहण्याचा प्रयत्न करत होतो. तिथे मला एक भयानक आकृती उभी दिसली. त्याचे ते भयानक संमोहित करणारे डोळे, धडकी भरवणारा त्याचा तो सैतानी चेहरा. मला क्षणात काय झालं काय माहीत, पण मी कठड्यावरून तसंच खाली उतरलो आणि संमोहनात असल्याप्रमाणे मी घराच्या दिशेने निघालो. मला तिथे आणलं होतं तर हरलेल्या एका साध्या मुलाच्या नात्याने, पण मी परत जात होतो त्यांच्यासाठी एक जिवंत श्राप बनून. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा वर्गात पाय ठेवला तेव्हा मुलांच्या नजरांना नजर देता येत नव्हती. माझे मित्र आज माझ्यापासून मुद्दामून दूर बसले होते. मुलांचे एकमेकांशी हळुवार आवाजात सुरू असलेले ते गॉसिप माझ्या कानांवर पडत होते. ते मागून माझी थट्टा उडवत होते आणि हे खरंच माझ्यासाठी खूप लज्जास्पद होतं. तो अख्खा दिवस मी नजर चोरून मान खाली घालून होतो. शेवटी कॉलेज सुटल्यावर मला माझ्या नावाची हाक ऐकू आली. काय रे, याच्यासोबत परत फिरायला जाणार का? काल रात्रीची घटना माझ्या डोळ्यासमोरून गेली. मला जाणून बुजून त्यांनी विराण अशा जागी नेऊन सोडलं होतं. मी तसाच डोळ्यात पाणी आणत चालू लागलो. बाईकचा इतका माज याला, खरं तर अशा माणसांचं ॲक्सिडेंटच व्हायला हवं. मी रडत रडत घरी धावत सुटलो. मी मनाशी ठरवलं होतं, आता परत कॉलेजमध्ये कधीच जायचं नाही. जे काही शिक्षण घ्यायचं ते कॉलेजच्या बाहेरूनच. ती अख्खी रात्र मी रडत रडतच जागूनच काढली. स्वतःचा हसा करून घ्यायची मला मुळीच हौस नव्हती, म्हणून मी दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेलोच नाही. साधारण दुपारच्या सुमारास मला कॉलेजच्या हेडमास्तरांचा फोन आला. जिथे कुठे असशील ताबडतोब कॉलेजमध्ये हजर हो. मला आणि थेट हेडमास्तरांकडून फोन. आता तर कॉलेजमध्ये जाणं मला भागच होतं. मी धावत पळत सरळ हेडमास्तरांच्या केबिनमध्ये शिरलो. हा बघा, हाच तो, ह्यानेच केलं असणार हे. तिथे बरीच मुलं गोळा झाली होती. समोर 2 पोलीसही बसले होते. त्यांना पाहून तर माझे हातपायच लटपटू लागले. त्यांनी सर्व मुलांना केबिन बाहेर पाठवलं आणि मला एक व्हिडिओ दाखवू लागले. ते एक CCTV फुटेज होतं. माझा तोच बाईकवाला मित्र काल रात्री घरी जात होता. अचानक एक हुडी घातलेला माणूस त्या बाईक समोर आला. त्याच्या हातात एक सळी होती. काही कळायच्या आतच त्याने ती सळी बाईकच्या चालत्या चाकात घुसवली. जोरदार धमाका व्हावा
अशी ती बाईक हवेत उडवली गेली. माझा मित्र एका दुकानावर जाऊन आदळला, मात्र तो अजूनही जिवंत होता. तो माणूस इथेच थांबला नाही. त्याने बाईक उचलून सरकवत माझ्या मित्राजवळ आणली. बाईकच्या पाठच्या चाकाने मित्राचं डोकं भिंतीवर गच्च धरून ठेवलं. माझा मित्र त्या माणसाला खूप विनवण्या करत होता. त्या माणसाने मात्र त्याचे पाय जमिनीवर घट्ट ठेवले आणि त्याने बाईक फुल स्पीडने हवेतल्या हवेतच चालू केली. इथे पाठी मित्राच्या चेहऱ्यावरून बाईकचं पाठचं चाक गरागरा फिरू लागलं. उसाचा रस काढावा तसं त्याचा संपूर्ण चेहरा चिंधड्यात चिंधड्या होऊन गेला. हे पाहून माझी तर वाचच बंद झाली. मी आधारासाठी एक हात खुर्चीला पकडून धरला. त्या व्हिडिओला आवाज नव्हता. व्हिडिओ ब्लॅक अँड व्हाईट होता, शिवाय तितका स्पष्टही दिसत नव्हता. असं असलं तरी त्या जागेवर घडलेला तो थरार मन हेलावून टाकणारा होता. पण हे इथेच थांबलं नव्हतं. तो माणूस त्या मुलाला एका इमारतीच्या पाठी अंधारात घेऊन गेला. त्या मुलाची डेड बॉडी अजूनही पोलिसांना सापडत नव्हती. यावर तुला काय म्हणायचंय? पोलिसांनी त्यांच्या भारदस्त आवाजात मला विचारलं. माझ्या डोळ्यांतून पाण्याच्या धाराच वाहू लागल्या. मी एक शब्दही बोलू शकत नव्हतो. तेव्हा माझी अवस्था पाहून दुसरा एक इन्स्पेक्टर म्हणाला, ह्याला पाहून तर हे याचं काम नाही वाटत, जाऊ द्या त्याला. पण हो, जोपर्यंत खऱ्या खुन्याचा तपास लागत नाही तू हे शहर सोडून जाऊ शकत नाही. हवालदार, याच्या घरचा डिटेल पत्ता आणा, फोन नोंद करून घ्या. मी मात्र अजूनही शॉकमध्येच होतो. मी तिथून निघालो खरं, पण कॉलेजच्या बाहेर कॅन्टीनच्या पायरीवर जाऊन बसलो. मी काल रात्री पाहिलेला तो सैतान खरंच होता की तो माझा भास होता? जर तो खरंच होता असेल तर त्या अंधारातून बाहेर आलेला तो होता तरी कोण? हा तोच होता का ज्याच्या गोष्टी मी लहानपणी आईच्या तोंडून ऐकायचो? तोच पागुल बुवा? नाही, हे कसं शक्य आहे? ते तर एक काल्पनिक पात्र होतं. कॉलेज सुटायची वेळ झाली होती. उगाच त्या मुलांच्या नजरा पाहायची माझी मुळीच इच्छा नव्हती. म्हणून मी सरळ तिथून निघून गेलो. कॉलेज बाहेर माझ्या नेहमीच्या वाटेत मला ती उभी दिसली. ती एकटी नव्हती, तिच्यासोबत तिचा बॉयफ्रेंडही होता. ती आज मुद्दामून माझ्या मार्गात उभी होती. तिने माझ्याकडे पाहिलं, ती हसली आणि तिचे ओठ तिच्या मित्राच्या ओठांवर टेकवले. हे पाहून माझी नजर आपोआपच खाली गेली. मनात किती वेदना होत होत्या हे व्यक्त करता येत नव्हतं. आणि कोणाला सांगणार होतो मी हे सगळं? माझ्या त्या खोट्या मित्रांना? म्हणून मी स्वतःशीच बोलू लागलो. किती स्वप्न पाहिली होती मी तिची. वाटलं होतं कधीतरी ती माझी होईल. ज्याप्रमाणे आज मला दुःख द्यायला ही माझ्या वाटेत येत आहे, तशीच माझ्या प्रेमासाठी माझ्या मागे धावत येईल. रात्र झाली होती. जोरजोरात पाऊस पडत होता. अचानक आलेला हा पाऊस काहीतरी वेगळेच संकेत देत होता. माझं लक्ष सहज खिडकी बाहेर गेलं. बाहेर एक मुलगी पावसात भिजत असलेली मला दिसली. ही तीच होती. पण ही इथे कशी काय? तिला तिची चूक जाणवली होती का? माझ्या डोक्यात प्रश्नांचं वादळ घोंगावत होतं. मी आपुलकीने आणि काळजीने घरातून एक चादर आणली आणि तिच्या जवळ जाऊन मी ती तिच्या भोवती गुंडाळली. तो सणकन एक जोरदार चपराक माझ्या गालावर पडली. ती भडाभडा बोलू लागली, तू समजतोस कोण स्वतःला? माझ्या घरी गुंड पाठवून मला उचलून इथे आणलंस? माझा भाऊ सोडणार नाही तुला. मरशील, आज इथेच मरशील. असं बोलून माझ्या तोंडावर अक्षरशः थुंकून ती तिथून तवा निघून गेली. मला मात्र हे काय घडतंय काहीच कळेना. मी पावसात तसाच तिथे भिजत उभा राहिलो. काही वेळातच ती तिच्या भावासोबत तिथे आली. तिचा भाऊ सोबत 3 ते 4 माणसांना घेऊन आला होता. काही कळायच्या आत त्यांनी माझ्यावर लाठ्या काठ्यांनी मारायला सुरुवात केली. बाहेर चाललेला गोंधळ ऐकून माझी आई बाहेर आली. इथे मी रक्ताच्या धारोळ्यात पडलो होतो. माझी आई मध्ये आली तर त्यांनी तिलाही ढकलून दिलं. माझ्या शरीरातून प्रचंड वेदना होत होत्या. मी आईकडे पाहिलं, तिचंही डोकं फुटलं होतं. माझ्या तोंडून नकळत हे शब्द निघाले, त्याची अशी अवस्था होईल
की तो मरणाची भीक मागेल. माझी नजर आमच्या गेटमधल्या अंधाऱ्या झाडीकडे गेली. तिथे तो उभा होता. तोच सैतान. माझं बोलणं ऐकून तो तिथून निघून गेला. हा काय प्रकार होता? म्हणजे जे माझ्या मनात येत होतं ते तो सैतान पूर्ण करत होता. याचा अर्थ तिलाही त्यानेच इथे आणलं, मित्राचाही त्यानेच खून केला. आणि आता काय होणार? इतक्यात पोलीस तिथे आले. तिने तिच्या भावाच्या मदतीने माझी पोलिसात तक्रार केली होती. ते मला तसेच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मला धड नीट चालताही येत नव्हतं. मी आज पहिल्यांदा या मानवी पिंजऱ्यात बंद झालो होतो. माझे घरचे माझ्या पाठोपाठ पोलीस स्टेशनमध्ये आले, पण पोलिसांनी त्यांना तिथे उभं केलं नाही. रात्री 3 वाजता चौकीत ती पुन्हा एकदा आली. यावेळी तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिला नीट उभंही राहता येत नव्हतं. तिच्यासोबत अजून काही माणसं होती. आता हे नवीन काय प्रकरण? तिच्या घरचे पोलिसांना जे काही सांगत होते ते फार अकल्पनीय आणि भयानक होतं. रात्री तिच्या भावाच्या खोलीतून अचानकच ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज आला. म्हणून सगळे त्याच्या खोलीत गेले. पाहतात तर काय, तिचा भाऊ जमिनीवर पडला होता. एक डोक्यावर हुडी घातलेला माणूस त्याच्या पाठीवर बसला होता. त्याच्या हातात धारदार सुरा होता. त्याने तो तिच्या भावाच्या पाठीत असा फिरवला की त्याच्या पाठच्या कण्याला जोडलेल्या दोन्ही बाजूच्या बरगड्या या बाजूला झाल्या. त्याची पाठ पूर्णपणे उघडली गेली होती. त्यात त्याची श्वासोच्छवास करणारी फुफ्फुसे अगदी स्पष्ट दिसत होती. तो त्याला सहज मारू शकला असता, पण तो त्याला तसंच सोडून तिथून निघून गेला. त्याला मरण यातना द्यायला. हॉस्पिटलमध्ये तो मरणाची भीक मागत आहे, पण मरण काही त्याच्या नशिबी येत नाही. हे सगळं याच्यामुळे घडतंय. ह्यानेच तो माणूस पाठवला असणार. याच्यासोबत त्याच्या घरच्यांनाही आत टाका साहेब. पण हे सगळं हा का करेल? पोलिसांनी त्यांना उलट प्रश्न केला. कारण मी याच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं म्हणून. नकळत का होईना तिच्या तोंडून खरं निघालंच होतं. नाटकच केलं होतं तिने. मी न केलेल्या चुकांची शिक्षा इथे आधीच भोगत होतो. त्यात ही शिक्षा माझ्या घरच्यांना का? आणि हे सगळं ठरवणारी ही माणसं कोण? माझ्या घरच्यांना त्रास द्यायच्या आधीच तुमचंच काहीतरी वाईट होईल. मी बोलून गेलो होतो. याचा अर्थ त्यांच्यासोबतही? नाही, माझे विचार हे कुठेतरी आता थांबायलाच हवेत. मी जो काही विचार करतोय तिथे तो सैतान ते विचार सत्यात आणतोय. इतक्यात काही माणसं पोलीस चौकीत आली. साहेब बाहेर खूप मोठा राडा झाला आहे साहेब. एक माणूस आला आणि त्याने तिथून जाणाऱ्या सर्वांवर चाकूने सपासप वार केले. तो माणूस नाही, सैतान होता तो साहेब. तो त्यांची प्रेत कोंबड्यांना घेऊन जावं तसं त्यांच्या पायांना पकडून फरफटत अंधारात घेऊन गेला. तिथे फक्त एक मुलगी जिवंत राहिली. रस्त्यावरच बसून रडते आहे साहेब. पोलिसांनी माझ्याकडे एक वेळ नजर फिरवली. त्यांनाही कळलं होतं हे माझ्यासारख्या सामान्य मुलाच्या आदेशावरून होणं शक्यच नाही. मुळात तसे आदेश द्यायला मी चौकीतून बाहेर पडलो तरी कुठे होतो. इथे मी माझे दोन्ही कान गच्च दाबून धरले होते. माझे विचार. मला जर हा सगळा रक्तरंजित थरार थांबवायचा असेल तर मला माझे हे विचारच थांबवायला हवे. दुसऱ्या दिवशी वकिलांनी मला तिथून बाहेर काढलं. मी आधाराने एक पाऊलं पुढे टाकत होतो. रिक्षा पकडून आम्ही थेट घरी गेलो. कोणाशी काहीच बोलायची माझ्या मनाची तयारी नव्हती. मी घरी गेलो ते थेट माझ्या खोलीत जाऊन खोलीचं दार आतून लावून घेतलं. एक वही घेतली, पेन घेतलं आणि माझी ही गोष्ट त्या वहीत लिहू लागलो. तुम्ही हे जे काही वाचत किंवा ऐकत असाल ही तीच गोष्ट आहे जी मी लिहित आहे. तो सैतान खरंच या जगात अस्तित्वात आहे. मोठ्या माणसांनी आपल्या मनात लहानपणी रुजवलेल्या त्या बागुलबुवाच्या गोष्टी त्याही सगळ्या खऱ्या आहेत.
तो आताही तसाच अंधारातून बाहेर येतो आणि आपल्या शिकारांना परत त्याच अंधारात घेऊन जातो. बागुलबुवा चांगला की वाईट हे एका शब्दात नाही सांगता येणार. खरं तर त्यानेच मला आत्महत्येपासून परावृत्त केलं. माझी निरागसता कदाचित त्याने ओळखून मला एक प्रकारचं त्याने वरदान दिलं होतं. पण इथे त्याहीपेक्षा कोणी वाईट ठरलं असेल तर ते आहोत आपण, आपलं सैतानी राक्षसी मन. त्याचं तर कामच आहे जीव घेणं, पण हे सगळं आपल्या मर्जीने चालतं हेही तितकंच खरं. मला माझे वाईट विचार थांबवता येत नाहीत, त्यामुळे आता माझ्यामुळे तो अजून कोणाची शिकार करेल याआधी मला हे विचार कायमचे थांबवायला हवेत. पण त्याआधी मला एक चांगला विचार करावासा वाटतो. तिने केलं नसलं तरीही मी तिच्यावर खूप मनापासून प्रेम केलं होतं. इतकं सगळं होऊनही मला आजही असंच वाटतं ती माझ्या नेहमी मिठीत असावी. ही सगळी गोष्ट लिहून त्या मुलाने राहत्या घरातच आत्महत्या केली. त्याला एका स्मशानात दफन करण्यात आलं, पण त्याची ती शेवटची इच्छा. बागुलबुवा तिच्या घरी गेला. ती घरी एकटीच होती. अजून कोण असणार होतं तिच्या सोबत? त्याने सपासप तिच्यावर वार केले. आणि तिचं प्रेत त्या मुलाच्याच थडग्यावर नेऊन झोपवलं. सैतानी भाषेत हे नक्कीच म्हणता येईल की ते दोघेही आता खऱ्या अर्थाने एकमेकांच्या मिठीत आले होते. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.